शिकायची खूप इच्छा होती. समदे म्हणतात मुली गणितात कच्च्या असतात, पण मी लई पक्की होती. पटापटा हिशेब मांडायची, पण घरच्या परिस्थितीचा हिशेब काय मांडता आला नाही बघा. शाळा सुटली आणि घरच्यांनी लग्न लावून दिलं. मग काय, सारवणाचं पोतीर, अंगणातली कपड्यांची दोरी, चुली खालचा निखारा, स्वयंपाकघरातल्या उजेडाचा कवडसा, धुराचे आकार आणि घराची वेस, यात सगळ्या माझ्या सोबती झाल्या. आता संसार आपलाच की. सुरुवातीला करायची मी विचार स्वतःबद्दल, स्वतःच्या स्वप्नांबद्दल, पण हळूहळू सगळंच निसटत गेलं. आता तर अजिबात वेळच गावत नाही. समद्यांच्या आधी उठते सकाळी 5 वाजता आणि सगळ्यांच्या मागून निचते रात्री 10 वाजता. खरं सांगू, मला खूप भीती वाटायची आई आणि आजीचं आयुष्य बघून. मी इंटरनेटवर पाहते जगभरातल्या बायका कसं मोकळं जगतात, काम करतात, पैसे कमवतात, स्वावलंबी होतात. मला कधी त्यांच्यासारखं जगता येईल, सारखं मनात हाच विचार घोळत राहायचा. आणि मग अचानक एक दिवस एक संधी चालून आली. गावात महिला जमल्या, चर्चा रंगू लागल्या. माझ्याही मनात आशेचा एक छोटासा किरण लुकलुकू लागला. संधी तर लय बेस होती, पण ज्या आयुष्यात कधी बी काही बी सहज साधं सोपं भेटलंच नाही, त्या आयुष्यात हे तरी कसं सहज साधणार होतं. लय अडचणी होत्या. काय बाई, शेती किती आहे घरची, असं कोणी बी विचारलं तर उत्तर देताना आम्हा बायकांना मोठा अभिमान वाटतो. पण खरंच घरची शेती म्हणजे घरच्या महिलेची शेती असती का? आता हेच बघा की, यंदा जेव्हा गावात फार्मर कप आला तेव्हा आम्ही घरच्यांना म्हणलं की आम्ही बायका स्पर्धेत उतरणार, गट शेती करणार, आम्हाला फक्त 1 एकर शेती द्या. तेव्हा काही महिलांना तर जमीन भेटली, पण काही जणींच्या घरच्यांनी साफ नकार दिला. महिला बी शेती करू शकतील असा विश्वासच त्यांना नव्हता. शेतीत 1 नाही 10 संकट असतात, पण महिला शेतकऱ्यांसाठी 10 नाही तर असतात 11. कारण आमची लढाई तर जमीन मिळवण्यापासून सुरू होती. पण यंदा आम्ही बायकांनी हार मानली नाही. रुसलो, फुगलो, रडलो, भांडलो, पण काहीही करून आमच्या हक्काची जमीन आम्ही मागितलीच. मन पाखरू आस डोळ्यात लागे चाहूल, उचलू पाऊल, तू पण मी पण साऱ्या आपण रुजून येऊ ग होऊन भिजबाई, नव्या जन्माची नवीन नवलाई. तू ये ग ये ग ये बाई, तू ये ग ये ग ये बाई, तू ये ग ये बाई, तू ये ग ये बाई, गाऊ आकाशाची आई. ये ग ये बाई, गाऊ आकाशाची आई. सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस. सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस. घे तुझा तुला अवकाश, घे मुक्त मोकळा श्वास. तुझी कहाणी, तुझं उभी तू बहिणाई, या विशाल गगनावरती तू निळ्या नभाची शाई, तू निळ्या नभाची शाई. तू ये ग ये बाई, गाऊ आकाशाची आई. ये ग ये बाई, गाऊ आकाशाची आई. ये अंगणात जराशी बांध मारा तू पदराशी. ये अंगणात
बांधवारा तू पदराशी, घे स्वप्न नवे उराशी, विरविर गगनात जराशी. तू मला नवी ग तुला बांधू हाताचा गजुला, होळी उडण्याची मग घाई, झोका उंच नभात जाई. तू ये ग ये बाई, गाऊ आकाशाची आई. ये ग ये बाई, गाऊ आकाशाची आई. ओ कर कुरघोडी कर खोडी, चूक भूल जराशी थोडी, नाच ढोल जाऊ दे तोल, अग हो की जराशी वेडी. अगं हो की जराशी वेडी, हो की जराशी वेडी. तू मटक जराशी भटक भटक धर पटक, बंद हे झटक झटक नको जपू, जाऊ दे तूच ग तुझी खरी कमाई. तू ये ग